शिव गो रक्ष दत्त माऊली। अज्ञात झऱ्याच्या काठी कविता गद्यातल्या। लेखक श्री नरेश सराफ। साल 2008। सूत्र व त्याचा शब्दप्रसव। परेतून प्रसवली कंदावरी रेखिली, भुजंग वेणील्याली, सहज आकाशी स्थिरावली, ज्योती रूप। दिक्कालाच्या पर असलेली शक्ती ह्या नवरात्र उत्सवामध्ये परडीच्या रिक्त शून्यातून व्यक्त होत आहे। रिक्त शून्याकार परडीमध्ये मृत्तिकारूपी प्रसरण तत्व भरलेले असून सप्तधानातून सप्तभूमिका म्हणजे शुभेच्छा, विचारणा, तनुमानसा, सत्वायत्ती, असंसक्ती, पदार्थ भाविने, तुर्या भूमी प्रसरण पावत आहेत। सद्गुरु कृपेच्या बोधस्पर्शाने पुनीत झालेले तनमन तन्मयतेने ह्या चितिशक्तीचा विलास, तिचा स्पर्श, दर्शन अनुभवत आहे। सद्गुरूंनी आपल्या श्वास प्रवाहामधून शिष्याच्या श्वासप्रवाहात प्रवाहित केलेली पराशक्ती ह्या 9 दिवसांच्या शक्ती उपासना तंत्रात शिष्यामध्ये अवतीर्ण झालेली संजीवन शक्ती आकारावर आणण्याचे मर्मभेदी घटस्थापना तंत्र सद्गुरु शिष्याला क्रियायुक्त प्रदान करून त्याचे अवलोकन करत आहेत। प्रदान केलेली शक्ती आणि तंत्र यांच्या संयोगाने हा शिष्य व्यक्तातून अव्यक्त आणि त्या पलीकडे असलेल्या विश्वव्यापक मातृतत्वाशी समरस होत आहे हे ते पाहत आहेत। घटस्थापना म्हणजे आपल्यातील क्रियातत्व ब्रह्मांडातील पंचतत्वांच्या सहाय्याने 9 दिवस म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदा ते अश्विन शुद्ध नवमी पर्यंत व्यक्त करून उपासनेत त्याची वाढ करून दशमीला म्हणजे दसऱ्याला सीमोल्लंघन करून तेजयुक्त क्रियातत्व संजीवक असे परत उत्तर पूजेने आत पिंडात घेणे म्हणजे घटस्थापना तंत्र। हे समजत असून शिष्य पुढील भूमिकेवर स्थिर होत आहे। सप्तधानाची होणारी उत्तरोत्तर वाढ पाहत असताना असे जाणवत आहे की रिक्तातून व्यक्त होणारी शक्तीची ऊर्ध्वगामी प्रक्रिया नैसर्गिक सहज आहे। सप्तधान्यवर आले की मुळाशी घातलेले पाणी ऊर्ध्वगामी बनून धान्याच्या पात्यांवर जमा होते। नंदादीपाच्या मंद स्निग्ध प्रकाशामध्ये पहाटे घटाभोवती असंख्य चैतन्य ज्योती प्रकाशमान झालेल्या दिसत आहेत। तेच चैतन्य परत धान्यात मूर्ते व धान्य वाढलेले दिसत आहे। म्हणजे शक्तीने शक्तीची वाढ होत आहे। अशा ह्या ब्रह्मांडाच्या व पिंडाच्या सहज सुंदर क्रियांच्या सानिध्यात 9 दिवस सातत्याने राहिल्यामुळे सद्गुरु कृपेने प्रवाहित झालेली चितिशक्ती आपल्या शरीरांतर्गत ऊर्ध्व बनू लागते।
शिष्याला या प्रसरण क्रियेतून संजीवन कला सद्गुरु कृपेने प्राप्त होते. शिष्याला व्यक्त अव्यक्त यातील एकत्व अनुभवास येत असून तो हा खेळ साक्षी भावाने पाहत पाहत एकत्वामध्ये समरस होतो आहे. हा साक्षी भाव त्याला प्रदान करत आहे अखंड नंदादीप, ज्याची दीपशलाका द्वैतातून निर्माण होत असून सर्वांना व्यापून असणाऱ्या प्रकाशमय तेजतत्वात एकरस होता होता अंधकारातून शिष्याला प्रकाशाकडे ऊर्ध्वगामी करत आहे. नंदादीपात स्नेह आणि सूत्राच्या पेडामधून ऊर्ध्व होणारे स्थूलतत्व अग्रांवर शिरोभागी प्रकाशमय शलाकेमध्ये परावर्तित होत आहे व हीच प्रक्रिया अंतरात घडत आहे. श्वाससूत्राच्या पेडामधून स्थूल शक्ती ऊर्ध्वगामी बनून मस्तिष्काकडे प्रवाहित होत आहे. अग्रभागी प्रकाशमान ज्योती स्वरूपात प्रकट होत आहे. अशा प्रकारे पिंड ब्रह्मांडाचे ऐक्य साधणारे घटस्थापना तंत्र सद्गुरु कृपेच्या उपादानातून ज्योतिरूपाने शिष्याच्या घटाकाशात स्थिर होत आहे. आणि हे स्थिर झालेले तत्वच प्रकाशरूप असे शब्दांच्या माध्यमातून दर्शनाच्या आधाराने ते शब्दरूपामधून प्रसवत आहे, काव्य स्वरूपाच्या आकारामधून. शिवगो रक्ष दत्त माऊली. प्रथम दर्शन काव्य प्रसाद. इंग्रजी दिनांक 13/10/2007 रात्री 10:29. कमलोद्भवतु प्रेम स्वरूपा, जग हे चालवी घेऊ निरूपा. अंतर साक्षी प्रणव स्वरूपा, नभांतरे तू प्रकाश रूपा. मूलाधारी तू कुंडल करुणे, तीन पूर्ण अन अर्ध राहुने. उत्पत्ती अनस्थिती साधुने, विश्व पालवे तू लया मधुने. नाद बिंदु अन कला दावुने, ज्योती स्वरूपी स्थिर होवुने. भ्रूमध्यामध्ये स्वांगे जागुने, सहस्रारी तू शिवा सहरमुने. शिवा सहित तू शांकरे रूपा, विष्णु सह तू असे तद्रूपा. ब्रह्मा स्तवितो तुझ आरूपा, प्रगटोनी करी मजवरी कृपा. कमलोद्भव तू प्रेम स्वरूपा, जग हे चालविये घेऊ निरूपा. अंतर साक्षी प्रणव स्वरूपा, नभांतरी तू प्रकाश रूपा. नाथ मच्छिंदर चरणी राहुने, चौरंगी सह गोरख लक्षुने. सप्तशिखरी तू राहे प्रगटुने, प्रेम मुद्राही नयनी लेवुने. सोन भैरवही दावे भेदुने, प्रगटली अंतरे तुरजा भवाने. अष्टभुजा तू सिंह वाहने, गुरुप्रसादे धालो पाहुने. कमलोद्भव तू प्रेम स्वरूपा, जग हे चालवी घेऊ निरूपा. अंतर साक्षी प्रणव स्वरूपा, नभांतरे तू प्रकाश रूपा. नभांतरे तू प्रकाश रूपा. द्वितीय काव्य प्रसाद. दिनांक 20/9/2007 सकाळी 9:52.
श्री गजानन मंगल मूरत, जब मैं देखूं तुम्हारी सूरत। मूलाधार में तुम ही विराजत, सप्त सूर में तुम ही गावत। मातृभक्ति का ढोल बजावत, पितृ प्रेम का मान बढ़ावत। अंतर में तुम नित्य ही जागृत, मानवता को नित्य दहावत। रक्त वर्ण से तुम हो सुशोभित, अस्त्र शस्त्र से तुम हो मंडित। भक्ति ज्ञान और प्रेम बहावत, मूषक वाहन तुमको शोभत। श्री गजानन मंगल मूरत, जब मैं देखूं तुम्हारी सूरत। जब मैं देखूं तुम्हारी सूरत, जब मैं देखूं तुम्हारी सूरत। तृतीय काव्य प्रसाद। इंग्रजी दिनांक 18/9/2007 सकाळी 9:24 जय शिव शंकर सांब सदाशिव, त्रिशूळ डमरू कटिव्याघ्रांबर। भस्म विलेपन करुनिया अंगी, स्वये दावुनी राहे निसंगी। अंतरी शांती हलाहल पिऊनी, नीलवर्ण हा शोभे त्रिभुवनी। जग चालवी ध्यानी रमुने, गिरिजे संगे स्वये पालवुने। बदनाचाही गर्व हा हरुने, वसंत फुलवी आपुल्या नयने। अर्धनारी अन नटेश्वर बनुने, क्रीडा करीतसे राहुनी भुवने। कैलासीच्या शिखरी राहुने, राम नामाच्या गातो स्वर्धने। जय शिव शंकर सांब सदाशिव, त्रिशूळ डमरू कटिव्याघ्रांबर। त्रिशूळ डमरू कटिव्याघ्रांबर, त्रिशूळ डमरू कटिव्याघ्रांबर। पुढील काव्यप्रसाद। इंग्रजी दिनांक 22/8/2007 सायंकाळी 7:02 अस्वस्थतेच्या काठावरती 2 श्वास उरले जेव्हा। आयुष्याच्या उतरणीवरती कातर वेळ होती तेव्हा। दृष्टीच्या ह्या बांधावरती अश्रूंची फुले फुलली तेव्हा। गतस्मृतींच्या कलेवरांवरती असहाय्यतेची शाल घातली तेव्हा। लुब्ध होतो मी द्वैतावरती, न उमजलो ही स्थिती मी तेव्हा। मृत्यूच्या ह्या माथ्यावरती अवचित येऊनी पोहोचलो केव्हा। अस्वस्थतेच्या काठावरती 2 श्वास उरले जेव्हा। 2 श्वास उरले जेव्हा। पुढील दर्शन काव्यप्रसाद। इंग्रजी दिनांक 21/9/2007 श्री गजाननाची आई, अहो मागे जोगवा। भक्तांसाठी माय धावते मागत जोगवा। चौहाती ही परडी घेऊने, कवड्यांची ही माळ घालूने। कैलासीच्या दारी ठाकुने, जागवी शंकरा। श्री गजाननाची आई, अहो मागे जोगवा। मयूरपंखी हा शालू लेवुने, चंद्रकोरही भाळी रेखुने। पायामध्येही चाळ बांधुने, नाचवी शंकरा। श्री गजाननाची आई, अहो मागे जोगवा। मयुरेश अन गणेश मिळुने, ज्ञान भक्तीचा पोत पाजळुने। मातेलाही साथ देऊने, पालवी शंकरा।
श्री गजाननाची आई अहो मागे जोगवा. मत्स्येंद्राला आज्ञा करुनी, चौरंगीला प्रेमे स्पर्शुनी, गोरक्षासह गोंधळ मांडुनी, जागवी शंकरा. श्री गजाननाची आई अहो मागे जोगवा. अंतरसाक्षी शिव जागुनी, पाहात असे हा खेळ त्रिनयनी, गणांसकट हा प्रगट होऊनी, आला मंदिरा. श्री गजाननाची आई अहो मागे जोगवा. गोंधळ मांडला भुवने, चौक भरीला अंगणे, उरी चांदवा रेखुने, आई नाचते आनंदुने, आला नाचत शंकर, नीलवर्णी हो झाले हे अंबर, खूप शोभतो उमेचा हावर, पायी ब्रिदाचा लेवुनी तोडर, सहस्त्रदळी हो मांडले स्वयंवर, षटचक्रांचा मंडप हा सुंदर, अनुहत नादाचा बाज हा सुस्वर, गीत गाता ते नारद तुंबर, शिवशक्तीला घेऊन खांद्यावर, भवानी सह हो नाचतो शंकर, सोहळा पहाया जमले सुरवर, मार्कंडेय हो गाई गाणे सुंदर. अष्टमीला हो आले गडावर, नवविध भक्तीचा सोहळा सुंदर, शिवशक्तीचे रूप हे मनोहर, अर्धनारी हा नटला नटवर, कृपा भैरव हो आला इथवर, मजला धरूनी नेले तिथवर, मुद्रा पाचवी लावुनी लक्षावर, मज दाखवी सोहळा मनोहर, सप्तशिखरी महाल सुंदर, नऊ खणाचे असे हो मंदिर, आत विराजे उमा महेश्वर, आरती करी हो धीवराचा वीर, आनंदाला हो नाही पारावर, मीही नाचतो सोहम तालावर, गुरुकृपेचा मीही सहोदर, गोरख कृपा हो झाली मजवर, गोरख कृपा हो झाली मजवर, गोरख कृपा हो झाली मजवर. श्री गजाननाची आई अहो मागे जोगवा. भक्तांसाठी माय धावते मागत जोगवा, अहो मागत जोगवा. श्री गजाननाची आई अहो गजाननाची आई अहो मागे जोगवा. चौहाती ही परडी घेऊनी, कवड्यांची ही माळ घालुनी, कैलासीच्या दारी ठाकुनी, जागवी शंकरा अहो जागवी शंकरा. श्री गजाननाची आई अहो मागे जोगवा. मयूरपंखी हा शालू लेवुनी, चंद्रकोर ही भाळी रेखुनी, पायामधी ही चाळ बांधुनी, नाचवी शंकरा अहो नाचवी शंकरा. श्री गजाननाची आई अहो मागे जोगवा. मयुरेश अन गणेश मिळुनी, ज्ञानभक्तीचा पोतही पाजुळणी, मातेलाही साथ देऊनी, पालवी शंकरा अहो पालवी शंकरा. श्री गजाननाची आई अहो मागे जोगवा. मत्स्येंद्राला आज्ञा करुनी,
चौरंगीला प्रेमे स्पर्शुनी गोरक्षासह गोंधळ मांडुनी जागवी शंकरा, आहो जागवी शंकरा. श्री गजाननाची आई, आहो आहो गजाननाची आई, आहो मागे जोगवा. अंतर साक्षी शिव जागुनी पाहातसे हा खेळ त्रिनयनी. गणांसकट हा प्रगट होऊनी आला मंदिरा, आहो आला मंदिरा. श्री गजाननाची आई, आहो मागे जोगवा. गोंधळ मांडला मांडला भुवनी, चौक भरीला भरीला अंगणी. वरी चांदवा चांदवा रेखुनी, आई नाचते नाचते आनंदुनी. आला नाचत नाचत शंकर, नीलवर्णी हो झाले हे अंबर. खूप शोभतो उमेचा हावर, पायी ब्रिदाचा लेवुनी तोडर. सहस्त्रदळी हो मांडले स्वयंवर, षटचक्रांचा मंडप हा सुंदर. अनुहत नादाचा बाज हा सुस्वर, गीत गाता ती नारद तुंबर. शिवशक्तीला घेऊन खांद्यावर, भवानी सह हो नाचतो शंकर. सोहळा पहाया जमल सुरवर, मार्कंडेय हो गाई गाणे सुंदर. आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. अष्टमीला हो आले गडावर, नवविध भक्तीचा सोहळा सुंदर. शिवशक्तीचे रूप हे मनोहर, अर्धनारी हा नटला नटवर. कृपा भैरव आला इथवर, मजला धरुनी नेले तिथवर. मुद्रा पाचवी लावूनी लक्षावर, मज दाखवी सोहळा मनोहर. सप्तशिखरी महाल सुंदर, नौखणाचे हो असे हो मंदिर. आत विराजे उमा महेश्वर, आरती करी हो धीवराचा वीर. आनंदाला हो नाही पारावर, मीही नाचतो सोहम तालावर. गुरुकृपेचा मीही सहोदर, गोरख कृपा हो झाली मजवर. आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे उधे उधे, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 18/7/2006, आषाढ वद्य अष्टमी मंगळवार. वारी चालली चालली पंढरीच्या भीमातीरी, वारी चालली चालली पंढरीच्या भीमातीरी. कुंचे पताकांचे भार वैष्णव मिळाले अपार. मुखी नाम हाती टाळ करती नामाचा गजर. गंधबुका तुळशी माळा एकमेका घालती गळा. वारी चालली चालली पंढरीच्या भीमातीरी. आले आले भीमातीरी अवघी दुमदुमली पंढरी. एक एकाच्या ह्यावरी करी प्रगट दशमद्वारी. होतो नामाचा गजर
अवघ्या दिशा झाल्या धूसर. वारी चालली चालली पंढरीच्या भीमातिरी. अष्टमीच्या प्रहर रात्री गरुड येई फडत्कारी. आले आले हो गोपाळ झाला एकची कल्लोळ. भान नसे जगजेठी झाली रुक्मिणी हिमपुटी. वाळुवंटी झाला काला लाया वाटी रुक्मिणी सकळा. केला पुंडलिके उद्घोष प्रगटले नवोन्मेष. सहस्त्रदळींचा हा गाभा शक्ती सहित पंढरी उभा. झाली झाली पूर्ण वारी आता न फिरे माघारी. आता न फिरे माघारी. आता न फिरे माघारी. पुढील काव्यप्रसाद. इंग्रजी दिनांक 25/9/2006. सद्गुरूंच्या ह्या स्पर्शामधुनी जाग जाग अंबिका. अननाथ सिद्धांची घटस्थापना दावी मज अंबिका. प्रार्थना करुनी निजलो अंतरी प्रगटे जगदंबिका. हाती धरुनी मजला नेऊनी पूजा दावी अंबिका. पूजा पाहुनी अंतरी धालो तुम्हा सांगतो ऐका. धारणा धरुनी अंतरी पहा हो प्रगटली अंबिका. पहाटेच्या ह्या मंगल प्रहरी नेई मज अंबिका. सद्गुरु संगे त्रयंबकाच्या मठा माझी मी उभा. दृष्टी समोर नाथ ही जमुनी प्रार्थिती अंबिका. 84चा मेळा जमुनी आवाहनिती अंबिका. त्रयंबकाच्या पीठा माझारी जमले नाथ अंबिका. मत्स्यमुद्रेच्या आधारातुनी आवाहनती अंबिका. प्रेममुद्रेला स्थापुनी अग्री प्रगटवी अंबिका. मूलाधारातुनी सहस्रसारी प्रवाही होई अंबिका. नाथ मच्छिंदर गोरक्षादे जागवी तुझ अंबिका. शिवयंत्रातुनी प्रगटुनी शिवहा किलक सांगी अंबिका. मृत्ती केला घालुनी खाली घटस्थापी अंबिका. सप्तमातृका पेरुनी स्वांगे जागवी स्वय अंबिका. घटमुखावरी चक्राकारी पाने शोभे अंबिका. त्यावरी स्थापुनी श्रीफल स्वांगे प्रगट होई अंबिका. प्रार्थुनी स्थापिती प्राण हे नाथही घटी जाग अंबिका. आसन स्थापुनी आवाहनती तुझ जाग जाग अंबिका. मंत्रतंत्र अनयंत्रामधुनी प्रगट होई अंबिका. अंतरीचा हा दीप चेतवुनी पाहू तुझ अंबिका. मार्कंडेय हा सप्तशतीतुनी आवाहनतो अंबिका. चौरंगीला हाती धरुनी गोरख पाही अंबिका. चार कोन अन अष्ट दिशातुनी जागी होई अंबिका. सिद्ध यंत्राच्या माध्यावरीही प्रगटे जगदंबिका. उदो उदोचा गजर जाहला शक्ती संचरे अंबिका. आसनावरीही स्थापुनी भैरवी पूजा करी अंबिका. लाल वसन हे लेवुनी अंगी हास्य करी अंबिका. कमलासनीही स्थिर होवुनी पूजा स्वीकारी अंबिका. कृपा दृष्टी पाहे चहूकडे मातृमुखी अंबिका. आनंदाच्या कंदी रमुनी जागी राही अंबिका. प्रथम आयामी पूजन करिता प्रगटे ही काळिका. अष्टादश आयुधे पेलुनी विश्वव्यापी अंबिका. द्वितीय आयामी पूजन करिता प्रगटे ललितांबिका. दशबाहुन्नी पेलुनी आयुधे रक्षी जग अंबिका. तृतीय आयामी पूजन करिता प्रगटे ब्रह्मांबिका. द्वितीय बाहुनी वीणा घेऊनी नादमयी अंबिका. तीन शक्ती ह्या जागुनी अंतरी प्रगटे जगदंबिका.
सत्वतम अनरजो गुणाला मिरवी ह्या अंबिका. मत्स्येंद्राच्या हाती आरती हास्य करी अंबिका. उदकार हा गरजे भूमंडळी आनंदल्या अंबिका. नागनाथ हा मागे जोगवा भक्ता रक्ष अंबिका. अडभंगाच्या मुखी स्तवनी ह्या शांत होती अंबिका. आशीर्वचन हे देवनी स्वांगे आनंदती अंबिका. ओंकार रूपी लीला लेवनी राहू आम्ही अंबिका. सिद्ध यंत्रामध्ये जागृत राहुनी वसू आम्ही अंबिका. संकटकाळी धावुनी रक्षू तुम्हा आम्ही अंबिका. सद्गुरु संगे पाहुनी धालो आलो निज मंदिरे. घटावरीही प्रगट असेही महात्रिपुर सुंदरी. महात्रिपुर सुंदरी, महात्रिपुर सुंदरी. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 20/9/2006 सायंकाळी 6:02. घिर घिर के आई बदरिया. घिर घिर के आई बदरिया. आई रे घिर घिर के आई बदरिया. बूंद बूंद बरसत है प्रेम से ही पूरित है. नयनों में जागृत है मन ही मन गावत है. घिर घिर के आई बदरिया. आई रे घिर घिर के आई बदरिया. अंतर में स्पंदित है विश्व में ही जागृत है. फूलों में झाकत है सुगंध भरी आहत है. जीवन ही सब कुछ है जागृति ही जागत है. प्राण ही तो गंधित है हर पल आनंदित है. घिर घिर के आई बदरिया. आई रे घिर घिर के आई बदरिया. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 15/8/2006 कृष्णाष्टमी सायंकाळी 7:10. कृष्ण नंदा घरी जेवतो कान्हा यशोदेसी चिडवितो. कृष्ण नंदा घरी जेवतो कान्हा यशोदेसी चिडवितो. यशोदेसी हाका मारोनी दही दूध मागे लोणी. राधेच्या या पदरा धरोनी दुडदुड येतो धावोनी. कृष्ण नंदा घरी जेवतो. नंद पाहुनी हासतो कान्ह्यासी घेऊनी नाचतो. कृष्ण नंदा घरी जेवतो. गोपांनाही गोळा करुने खेळ खेळे राजभुवने. सुवर्णाच्या थाळ्यामधुने दूध भात खाई लोणे. सवे हातांनी भरवितो मुखामाजी कवळ घालितो. कृष्ण नंदा घरी जेवतो कान्हा यशोदेसी चिडवितो. यशोदेचा डोळा चुकवोने गोपांनाही सवे घेऊने. यमुनेच्या जळामधुने कमळे आणि सवे तोडूने. हाती घेऊनी धावतो चरणी राधेच्या वाहतो. कृष्ण नंदा घरी जेवतो कान्हा यशोदेसी चिडवितो. कान्हा यशोदेसी चिडवितो. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 22/7/2006 आषाढ वद्य द्वादशी सकाळी 10:30. आनंदाचा कंदू माझा हा गोविंदू. आनंदाचा कंदू माझा हा गोविंदू. अधरी धरोनी वेणू उभा देऊडा चरणू. कटी शोभे पीतांबरू गळा नवरत्नहारू. पायी ब्रीदाचा तोडरू शोभे भक्तवत्सलांछनू. कदंबाच्या वृक्षातळी स्थिरावला कान्हा गोवळी.
आनंदाचा कंदू माझा हा गोविंदू. मंद हास्य मुखावरी भुलविल्या नरनारी. गोप गोपिकांच्या मेळी रास खेळे वनमाळी. विश्वी राहिला व्यापुनी उरे दशांगुळे भुवनी. आनंदाचा कंदू माझा हा गोविंदू. पुढील काव्यप्रसाद. इंग्रजी दिनांक 5/8/2006 शुद्ध एकादशी. गवळणिया घरी चोरी करीतो श्रीहरी. चोरी करीतो श्रीहरी. कृष्ण गोवळा मुरारी गोपिकांना पिडतो भारी. शिंके पाहुनिया दुरी गोपांसंगे प्रगटे द्वारी. नवनीताची करुणी चोरी पळुनी जाती यमुना तीरी. गवळणिया घरी चोरी करीतो श्रीहरी. धावोनी येती नरनारी धरोनी नेती नंदा घरी. यशोदेसी मुखा माझारी विश्वदावी निलांबरी. गवळणिया घरी चोरी करीतो श्रीहरी. सवे घेऊनी धेनू चारी खेळ खेळे हमामा हुंबरी. कृष्णा संगे बनुनी धारा राधा पुढे रुक्मिणी माघारा. गवळणिया घरी चोरी करीतो श्रीहरी. पुढील काव्यप्रसाद. इंग्रजी दिनांक 21/7/2006 आषाढ वद्य एकादशी शुक्रवार. वेळ दुपारी 4 वाजता. आळंदी निर्मळ यात्रा. धन्य धन्य अलंकापुर तेथे नांदे उमा महेश्वर. धन्य धन्य अलंकापुर तेथे नांदे उमा महेश्वर. तया चरणांची ठाई ज्ञानदेव समाधी राही. अजान वृक्ष स्थापुनिवरी ज्ञान संजीवन हे भीतरी. सुवर्ण पिंपळाचा पार वैष्णव मिळाले अपार. टाळ मृदंगाचा स्वर गाती नारदही तुंबर. देव आणि भक्तवर त्यांचे माहेर अलंकापुर. धन्य धन्य अलंकापुर तेथे नांदे उमा महेश्वर. तेथे नांदे उमा महेश्वर. पुढील काव्यप्रसाद. इंग्रजी दिनांक 30/3/2006 गुढीपाडवा. दुपारी 2:20. पाषाणासी काय पूजितोसी नरा सांभाळी व्यवहारा देह सुखाचा. पाषाणासी काय पूजितोसी नरा सांभाळी व्यवहारा देह सुखाचा. आत्मसुखाच्या अंतरी ह्या राशी काबा चुकवीसी आपुली मिराशी. श्वास उश्वासाच्या मिळुनी स्वराशी नाभी नाभी म्हणुनी येई अवकाशी. उमलोनी ठाव सोडुनी प्रवासी प्रकाशाची नाव वल्लवीत जासी. पाषाणासी काय पूजितोसी नरा सांभाळी व्यवहारा देह सुखाचा. अगम्य ह्या धारा निर्मिल्या आकाशी नेत्रद्वया माझी चंद्रप्रकाशी. त्रिभंगी देहुडा ठकवी आम्हासी पावा वाजवुनी जागवी जगासी. शक्तीची ही खेळी शिवत्रिभुवनी जागवुनी पाहे माझी आनयनी. गुरुगम्य हा सोहळा अनुभवुनी पाहसी विश्वारंभी संकल्पुनी अलिप्त रहासी. पाषाणासी काय पूजितोसी नरा सांभाळी व्यवहारा देह सुखाचा. सांभाळी व्यवहारा देह सुखाचा. पुढील काव्यप्रसाद.
इंग्रजी दिनांक 22/10/2005 दुपारी 1:30 अनादि में अनंत में व्याप्त में अलिप्त में, अनादि में अनंत में व्याप्त में अलिप्त में, विश्वाचा आरंभे जगताचा प्रारंभे, बिंदू बनुनी सिंधू ठाये स्वसंवेद्य स्वरूपी राहे, जागवितो जगता में चेतवितो वनिता में, अनादि में अनंत में व्याप्त में अलिप्त में, रूपाला व्यापुने अरूपाला स्थापुने, अमूर्ताला मूर्ती ठाई प्रगटवुने सवे पाहे, अनादि में अनंत में व्याप्त में अलिप्त में, व्याप्त में अलिप्त में। पुढील काव्य प्रसाद इंग्रजी दिनांक 11/1/2005 सकाळी 7:23 कुकुटावरही बैसुनी अवतरे विश्वाच्या ह्या अंगणी, सोनेरीचा भैरव करीतो टेंबा घेऊनी विनवणी, रजतमाला हाती धरुनी जगताचा हा रथ पेलुनी, मत्स्येंद्राच्या कुळा रक्षुनी एक विरातू म्हणविले, कुकुटावरही बैसुनी अवतरे विश्वाच्या अंगणी, हार पाचूचा लेवुनी कंठी भाळी मळवट बिंदूवरती, चंद्र कोरही रेखुनी भ्रुकुटी दृष्टी सवेतू भुलवी, कर्ण फुलेही कानी लेवुने बिलवर हाती दिसतो शोभुने, हिरवा शालू हागो नेसुने केवडा बनी प्रगटले, कुकुटावरही बैसुनी अवतरे विश्वाच्या अंगणी, त्रिशूळ भाला हाती घेऊनी भक्ताला तू संकटी रक्षुनी, नाथांना ह्या सहाय्य करुनी ब्रह्मांडाला हालवी, अष्टमीच्या प्रहर रात्री नाथही जमले ठाणावरती, हाती दिवटा कापूर आरती एक विरेला जागवे, कुकुटावरही बैसुनी अवतरे विश्वाच्या ह्या अंगणी, भैरव आला सोने रेहुनी जागवी अंतरी मज थापटुने, नेवुनी सिद्ध चक्रामधुनी सोहळा मज हा दाखवी, कुकुटावरही बैसुनी अवतरे विश्वाच्या ह्या अंगणी, सोनेरीचा भैरव करतो टेंबा घेऊनी विनवणी, टेंबा घेऊनी विनवणी। पुढील काव्य प्रसाद इंग्रजी दिनांक 7/10/2005 सकाळी 11:23 अहो सवाल आता ऐका तुम्ही हो जागुनी अंतरी, अहो सवाल आता ऐका तुम्ही हो जागुनी अंतरी, अनभेदिक घालुनी पार्वतीला हो शिव हा विचारी, आयुधे गंबाबाई आयुधे गंबाबाई, अग सकळा पिंडी आहे त्रिकंडी चेतवी कोण उंडी, बाहेर येऊनी स्वतः रडवुनी कोण जगा करी आनंदी, अग आकाशातून कोण पडुनी हो होतो चौठाई, प्रकृती संगे नटुनी अंगा कोण जगा प्रकटवी, आयुधे गंबाबाई आयुधे गंबाबाई, अग विश्व पालवी जग चालवी माया मूळग्राही, अन कोणा संगे नांदुनी ब्रह्मा उत्पत्ती करी पाही, आयुधे गंबाबाई आयुधे गंबाबाई,
अग प्राणामधुनी वाहुनी अंतरी जग हे चालविती, अन मूलाधारातुनी भ्रूमध्यामध्ये कोण प्रकाश करीते, अग धुना ज्योत अन रोटनी पाणी, हे रोटन व्रत करुनी, नाथ जागवी शक्तीला हो शिवासी मिळवुनी, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, अग नाद बिंदू अनकला ज्योती ही सर्वाही ठाई, परी सद्गुर जागवी बोधा करवी करी स्वस्वरूपा ठाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 29/9/2005 सकाळी 10:25. आईचा गोंधळ जागवितो मी ऐका, सद्गुरुबोधाचा वाजवुनी डंका, शिवजीवाचा वाजवी संबळ, नाद निघतो निघतो रसाळ, शस्त्र हृदयी मांडोनी देव्हारा, ज्योत चेतवी राहुनी माघारा, आईचा गोंधळ जागवितो मी ऐका, सद्गुरुबोधाचा वाजवुनी डंका, षटचक्रांची घालून या वेणी, आई नाचते शिवाच्या अंगणी, शुकसनकादिक झाले हो गोंधळी, उदो उदोची देता ती आरोळी, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई, आयुधे उधे उधे, आयुधे ग अंबाबाई, आलो आलो मी दरबारी, मध्ये नाचे हो शिव हा मल्हारी, पोत पाजळवी मी पाजळवी बोधाचा, हाती माझ्या हो दिवटा हा ज्ञानाचा, आई शिवा संगे बैसली सिंहासनी, कृपादृष्टीने मजला न्याहाळी, गात नाचतो देवोनी आरोळी, अंतरी निवालो प्रेमाच्या कल्लोळी, अंतरी निवालो प्रेमाच्या कल्लोळी, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. पुढील काव्यप्रसाद 19/9/2005 सायंकाळी 7:12. या सुरांनो या शब्दांनो, अंतरीच्या भावनांनो, या सुरांनो या शब्दांनो, अंतरीच्या भावनांनो, जागवू हे विश्वसारे, चेतवू हृदयी निखारे, अश्रूंच्या ह्या सिंचनाने, शांतवू जग हे चिसारे, या सुरांनो या शब्दांनो, अंतरीच्या भावनांनो, मांगल्याच्या संस्पर्शाने, चेतनेची उघडद्वारे, भाव भोळ्या भक्तीने रे, चैतन्याला स्पर्शु सारे, या सुरांनो या शब्दांनो, अंतरीच्या भावनांनो, अंतरीच्या भावनांनो. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 22/8/2005 सकाळी 9:45. नीलवर्णकांती त्रिशूळ डमरू हाती, कटिव्याघ्रांबर सुशोभित, वाहे गंगाशिरी चंद्रमौळी धारी, भस्म सर्वांगासी विलेपित, गळा वासुकी हार शोभे जटाभार, पायी ब्रिदाचा तोडर शोभिवंत, नीलवर्णकांती त्रिशूळ डमरू हाती, कटिव्याघ्रांबर
सुशोभित। नित्य कैलास शिखरी बैसे अंबिका शेजारी, गणेश अंकावरी बैसलासे। प्रश्न करुनिया पाहे, शिवासी ही पुसत आहे, हृदयी ध्यान कोण वाहे सांगा मज। यमुनेच्या तटी शिव आणि भगवती, कर्पूर गौर कांती प्रगटत। कर्णद्वया माझी बोधामृत पाजे, हृदयी विराजे आदितत्व। नीलवर्ण कांती त्रिशूळ डमरू हाती, कटिव्याघ्रांबर सुशोभित। शिवशक्ती एक प्रगटे अनेक, सद्गुरूचा बोध ठसठशीत। नीलवर्ण कांती त्रिशूळ डमरू हाती, कटिव्याघ्रांबर सुशोभित। पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 21/8/2005 दुपारी 4:28। जीवाचे जीवन मनाचे मोहन, कृष्ण दयाघन सर्वाभूती। जीवाचे जीवन मनाचे मोहन, कृष्ण दयाघन सर्वाभूती। कैवल्याचे दान देतसे व्यापून, अंतरी समाधान अखंडित। वाजविता वेणू प्रगटे इंद्रधनु, वरुषे कृपाघनु सदोदित। आकर्षून घेई प्राणाच हुठाई, सहस्र हृदयी सामावित। ठक्कची मी ठेले पाहता बिंदुले, मीची हो जाहले गुणातीत। जीवाचे जीवन मनाचे मोहन, कृष्ण दयाघन सर्वाभूती। कृष्ण दयाघन सर्वाभूती। पुढील काव्यप्रसाद 15/7/2005 सायंकाळी 6:45। चालतसे वारी पंढरीची न्यारी, होतो नामाचा गजर अवघे गरजे भीमातीर। संत मिळाले अपार दिंड्या पताकांचे भार, तुळसी माळा घालून गळा बुका चंदनाचा टिळा। चालतसे वारी पंढरीची न्यारी, होतो नामाचा गजर अवघे गरजे भीमातीर। वाजे टाळ खुळगुळा मृदंगाचा नाद आगळा, होता विणेचा झंकार देव रुक्मिणी बाहेर। येवोनी पाहती डोळा पालवती, चंद्रभागेच्या तटी मूर्ती प्रगटे गोमटी। कासे घालोनी लंगोटी हाती घुंगुराची काठी, गळा वैजयंती माळा प्रगटे पंढरीचा निळा। चालतसे वारी पंढरीची न्यारी, होतो नामाचा गजर अवघे गरजे भीमातीर। अवघा जमला संत मेळा, मध्ये नाचे कान्हा गोवळा। पाहाती देव हा आगळा, भू वैकुंठ सोहळा। गळा घालुनिया गळा नाचे पंढरीत मेळा, एकमेका देऊने टाळी गळा भेटी वनमाळी। गळा भेटी वनमाळी। चालतसे वारी पंढरीची न्यारी, होतो नामाचा गजर अवघे गरजे भीमातीर। अवघे गरजे भीमातीर। पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 30/6/2005 सायंकाळी 7:40 पालखीचे आगमन पुणे। नसे चंद्रभागा नसे भीमातीर, नसे पुंडलिक तया ठाई। नसे चंद्रभागा नसे भीमातीर, नसे पुंडलिक तया ठाई। द्वारका टाकोनिया निघे वो गोपाळ,
रुक्मिणीचा शोध धावून या घेई. आला सेवनी दिंडीर या स्थानी, बैसे निवांतपणे वृक्षातळी. न्याहाळी तसे शोभा कैवल्याचा गाभा, अंतरी आठवे रुक्मिणीसी. पाहात सेवनी अंतरीचा गाभा, शोभे रुक्मिणीसी कान्हा गोवळिया. वाजवितसे वेणू कदंबाच्या वने, ऐकतसे रुक्मिणी दुरुनिया. नसे चंद्रभागा नसे भीमातीर, नसे पुंडलिक तया ठाई. नसे देहभान वाहती लोचन, दृश्य अवलोकुने चंद्र सन्मुख ठाकला. नुघडी लोचन अंतरी रुक्मिणी ध्यान, पाझरती नयन अखंडित. अश्रूंची आधारा घेऊनी उंजळी, चंद्र उभा ठाकुनी अवलोकी. दिना मागुनी दीन जातसे विरही, न येतसे भान कान्ह्यासी. अश्रूंचा हा ओघ येतसे वाहुनी, चंद्राकार होऊने रुक्मिणीच्या ठाई. प्रेमाश्रूंचा स्पर्श घेऊने अंतरी, धावेही रुक्मिणी कदंबवने. पाहुने नयने साठवे हृदयी, कृष्ण विरहध्वनी होतसे अंतरी. सन्मुख ठाकुनी कान्ह्यासी न्याहाळी, अंतरी कृष्ण नामध्वनी अखंडित. रुक्मिणीच्या स्पर्शे भाव विभोर होई, मंदस्मित करी विश्वाचा मोहन. चंद्रप्रकाशी कदंबाचे वने, कान्ह्याच्या मनी साकारे रुक्मिणी. चैतन्याची लीला चंद्रभागेतिरी, साक्षी पुंडलिक वाहे भीमा अंतरी. कृष्ण प्रेमाच्या वाहती ह्या धारा, रुक्मिणी अवलोकिती राहुनी माघारा. प्रकाशुनी राहे बिंदू तीर्थावरी, पांढुर रंग कांती रुक्मिणी अंतरी. सद्गुरु प्रसादे वारुनिया पाहे, कृष्ण रुक्मिणी सहित हृदयी सामावे. कृष्ण रुक्मिणी सहित हृदयी सामावे. नसे चंद्रभागा नसे भीमातीर, नसे पुंडलिक तया ठाई. नसे पुंडलिक तया ठाई. पुढील काव्यप्रसाद. इंग्रजी दिनांक 14/10/2004, वार गुरुवार, सायंकाळी 7:28. कमला सनी तू सिद्ध होऊने, हृदयी तू जागृत होई. कृपा दृष्टी तू मज अवलोकुनी, दर्शन देई प्रणव स्वरूपिणी. युगे 28 मागे राहुनी, संतांचा हा मेळा फुलवुनी. कमला सनी तू सिद्ध होऊनी, हृदयी तू जागृत होई. शिवा संगे तू शांभवी बनने, ब्रह्मा संगे तू वीणावादिनी. विष्णूच्या तू चरणी राहुनी, पालवी जग हे अमृत पाजुनी. मत्स्येंद्रासी तूच पालवुने, गोरक्षासी मुद्रा देवुने. चौरंगीच्या भग्न अवयवातुने, चैतन्याचा दीप उजळुने. कमला सनी तू सिद्ध होऊने, हृदयी तू जागृत होई.
गयनी मुखातुनी कृष्ण प्रसवने, नाथ पंथ हा तू परिवर्तुनी, निवृत्तीला हाती धरुने, ज्ञानासंगे मुक्ता होऊने, योगा माझी भक्ती स्थापुनी, अलक्ष लावी मुद्रा त्यातुने, गुरुतत्वाच्या स्पर्शामधुनी, प्रकट जाहले माता भवानी, सोहम छाया मंथनामधुनी, अमृत कुंभ हा प्रगटली घेऊने, षटचक्रांचे वसन ओमलेवने, भ्रूमध्यामध्ये चंद्र स्थापुने, नेत्र ज्योतीच्या प्रकाशामधुनी, विश्वावरी हे अमृत सिंचुने, अंकावरी मज घेई उचलुने, अनाहत नादे श्रवणी स्वरधुने, प्राणामध्ये प्रणव जागवुने, चंद्रामृत हे प्रेमे पाजुने, मध्यबिंदूच्या नेत्रामधुने, अनंत शक्ती जागृत होऊने, कमलासनी तू सिद्ध होऊने, हृदयी तू जागृत होई, सारी पाट विश्वाचा मांडुने, अर्धनारी नर खेळे रमुने, पाहुनी धालो रंगलो भीतरी, रंगुनी जाहुनी रमलो दिगंतरी, कमलासनी तू सिद्ध होऊने, मम हृदयी तू जागृत होई, कमलासनी तू सिद्ध होऊने, मम हृदयी तू जागृत होई, मम हृदयी तू जागृत होई. पुढील काव्यप्रसाद इंग्रजी दिनांक 2/10/2003 अश्विन शुद्ध सप्तमी वार गुरुवार सायंकाळी 8 वाजता. आई सांभाळ सांभाळ शिवाला सांभाळ सांभाळ, शिवराहे स्वतःमध्ये दंग, त्याचे मन झाले दुभंग, त्याला नको वाटतो संग, तो गातो नाचतो धुंद, आई सांभाळ सांभाळ शिवाला सांभाळ सांभाळ, त्याला नाही कुणाचा बंध, तो हास्य करी मंद मंद, तो विचारे होऊनी मलंग, त्याला दिसे कोणता रंग, आई सांभाळ सांभाळ शिवाला सांभाळ सांभाळ, आई सांभाळ सांभाळ शिवाला सांभाळ सांभाळ, पार्वती संगे विष्णू मिळूनी, धाव आईचा करी, आई धाव धाव धाव, माझ्या शिवाला वाचव, मोहिनीच्या मोहे मोहुनी, कामारूढ होऊनी शिव विचारी, त्याला भानावरी आणुनी, या जगासावरी, आई सांभाळ सांभाळ शिवाला सांभाळ सांभाळ, मदनाला हो शापे जाळुनी, तेच भस्म होले पुनि शरीरी, फिरतासे ही राही स्मशानी, पार्वती जळे अंतरी, आई सांभाळ सांभाळ शिवाला सांभाळ सांभाळ, आईचा घट स्थापुनी दुजा, मार्कंडेय करीतसे पूजा, हयग्रीव सांगतसे द्विजा, आई वसे अंतरी पंकजा, आई सांभाळ सांभाळ शिवाला सांभाळ सांभाळ, आई सांभाळ सांभाळ शिवाला सांभाळ सांभाळ, आई प्रगटली मनोहारी, तिने ल्याला शालू नऊवारी, शिवाला उचलून घेतले करी, त्याला पाहून स्मित करी,
पाजे बोधामृत निज करी, शिव झाला जागा अंतरी. गेली भ्रांती समूळ ही सारी, नाही नाही राहिला दुरी. आईचा स्पर्श असे शीतळ, तिने लावला पदर सपातळ. आई पाजे अमृत जळ, शिव मांडीवरी करी चळवळ. आई सांभाळ सांभाळ शिवाला, सांभाळ सांभाळ. आई सांभाळ सांभाळ शिवाला, सांभाळ सांभाळ. आईचे रूप पाही अंतरी, शिव गाय जोगवा मंदिरी. सर्व त्याला नमस्कारी, सर्व त्याला नमस्कारी. आईच्या संगे सप्त सुंदरी, नाचे तालावरी मंदिरी. आई स्वांगे नर्तन करी, शिव जागा होई भीतरी. आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. आयुधे उदे उदे, आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. भैरव वाजवे संबळी, त्याचा नाद घुमे भूमंडळी. अंतरी उमल तसे हो कळी, आई कुंडलिनी सळसळी. तिचा रंग हो सोन हसळी, वसन ल्याली हो पाटोळी. तिचा रंग हो सोन हसळी, वसन ल्याली हो पाटोळी. तिचा रंग हो सोनसळी, वसन ल्याली हो पाटोळी. ऊर्ध्व होवने गगनांतरी, शिवाला धरुनी निज करी. नेई नेई गर्भागारी, वसे सहस्त्र कमलावरी. माझी दृष्टी वसे मूलाधारी, गुरुनी नेले गगनावरी. दावी शिव शक्ती भीतरी, मुद्रा बनली माझी अगोचरी. मी वारंवार नमस्कारी, मी वारंवार नमस्कारी. आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. आयुधे ग अंबाबाई, आयुधे ग अंबाबाई. आयुधे उधे उधे, आयुधे ग अंबाबाई. अज्ञात झऱ्याच्या काठी, कविता गद्यातल्या. लेखक नरेश सराफ, पुणे. मुक्त अभिवाचन नरेश सराफ, पुणे. हरि ओम तत्सत. ओम शिवगोरख दत्त माऊली.